नमस्कार मित्रांनो, आपल्या सांगोला बाजार या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। तर सांगोला बाजार बंद असल्या कारणाने आपण घरोघरी जाऊन गोट्यांची माहिती टाकायला सुरुवात केलेली आहे आणि अशाच एका गृहिणींच्या गोट्यात आपण आलेलो आहोत। आता त्यांचा धारा काढायचं टायमिंग चालू झालेलं आहे। जवळजवळ सर्वच गायींच्या धारा काढून झालेल्या आहेत। आपलं नाव सांगा। सौभाग्यवती उज्ज्वला सिद्धेश्वर जगदाळे। आपला पत्ता सांगा। मांजरी, राहणार देवकटवाडी, मांजरी पोस्ट मांजरी, ओके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर। ओके। तर धारा काढण्यासाठी यांच्याकडे मशीन आहे आणि मशीनच्या साहाय्याने हे धारा काढतात। यांच्याकडे एकदम चांगल्या प्रतीच्या गायी आहेत। टोटल 10 गायी आहेत। प्रत्येक गायी एकदम जातीवंत आणि चांगली आहे। आपण गायींची आता ही गाय उभी आहे, आपण ह्या गायीची आपण निरीक्षण करू। तर ह्या गायीची कास बघा, एकदम व्यवस्थित आहे आणि तसेच दुधाची शीर बघा, गाय थोडी बुजती आहे। आपण जवळ जाण्याचा प्रयत्न करू। शीर एकदम बघा, दुधाची शीर बघा, एकदम चांगली आणि मोठी आणि जाड आहे। तर जास्त दूध देणाऱ्या गायीचं हेच वैशिष्ट्य असतं की कास एकदम चांगली असते, तसेच दुधाची शीर जी असते ती एकदम मोठी असते आणि अशाच सर्व प्रकारच्या गायी आहेत यांच्याकडं। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्याकडे गोठा नाहीये, यांनी झाडं लावलेली आहेत आणि झाडाखालीच गाय बांधलेल्या आहेत। म्हणजेच गोट्याचा खर्च जवळजवळ 1 लाख रुपये यांचा वाचलेला आहे। त्याचबरोबर गायींना एकदम झाडाखाली एकदम फ्रेश वातावरण असतं। मग यांची पद्धत थोडी वेगळी आहे, पण ही पण पद्धत चांगली आहे, जेणेकरून सकाळचा आणि संध्याकाळचा सूर्यप्रकाश पण गायींना मिळतोय। त्याचबरोबर निसर्गाच्या सानिध्यात पण त्यांची वाढ होते। गायीचा चेहरा बघा, एकदम जातीवंत गाय आहे। त्याचबरोबर पॅचला असू द्या, तसेच कास एकदम मस्त आहे गायीची। शीर पण, दुधाची शीर पण एकदम चांगली आहे। चौक एकदम चांगला आहे, व्यवस्थित आहे। आणि गायीचा रिस्पॉन्स एकदम चांगला आहे, म्हणजे त्या आजारी कसल्याही प्रकारे आजारी पडलेले नाहीत, याच्यावरून लक्षात येते। त्यांनी आता दूध काढून झालेलं आहे, त्यांचं दूध ते केटलीत भरायला लागलेले आहेत, मोठ्या मोठ्या केंडामध्ये भरतायत त्या। साधारणतः किती लिटरची केंड आहे ते? हे 25 लिटर आहे आणि हे दोन हे आहे ते 42 लिटरचा आणि 41। ठीक नाही, 42 आणि 40। अच्छा, म्हणजे जवळजवळ तुमचं 70 लिटर दूध जाते। संध्याकाळचं 70-72 लिटर, हा, आणि सकाळचं त्यापेक्षा जास्त वाढून म्हणजे 75 लिटर, म्हणजे टोटल 150 लिटर जाते। 150 लिटर जाते एकंदरीत त्यांचं टोटल 150 लिटर दूध जाते। आणि एक गृहिणी जर्सी गायींचा व्यवसाय करून, जर्सी गायींचे पालन करून चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत आहेत। तर माझी सर्व शेतकऱ्यांना तसेच सर्व गृहिणींना एक कळकळीची विनंती आहे की हे एक आदर्श उदाहरण आपल्या समोर आहे। तर गृहिणींनी पण दुग्ध व्यवसाय चालू केला तरी काही अडचण येणार नाही, कारण रानात आहे ते। त्या गायीची पण दुधाची शीर बघा, एकदम चांगली आहे, जाड आहे एकदम। साधारणतः ह्यातल्या जवळजवळ 3-4 गायी येलेल्या नाही आहेत, म्हणजे आणि दुधाला पण उतरलेल्या आहेत। तर एक
सहा सात गाईचं दूध देत आहे त्यांच्या. पण सकाळी आणि संध्याकाळचं मिळून 150 लिटर दूध म्हणजेच 10 लिटर तरी एक गाई पिळते. आणि ही गोष्ट एकदम चांगली आहे, कारण 10 लिटर दूध म्हणजे भरपूर, म्हणजे गाईच्या खर्चाच्या प्रमाणात एकदम चांगलं दूध आहे. सध्या आता 35 रुपये रेट आहे दुधाला. 35 रुपये रेटने म्हणलं तरी चांगला इन्कम तयार होतोय. साधारणतः महिन्याला त्यांचे 1.5 लाख रुपये येत आहेत त्यांना दुधाच्या माध्यमातून. त्यातला आपण 50% जरी खर्च सोडला तरी 75,000 रुपये त्यांना नेट प्रॉफिट राहतोय. आणि आज एखादा केमिकल इंजिनियर असू द्या किंवा सॉफ्टवेअर इंजिनियर असू द्या, त्यांना सुद्धा एवढी पगार नाही आहे. 75,000 रुपये मंथली म्हणजे एक चांगला इन्कम आहे. तर आपणा सर्वांना शेतकऱ्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आपण सुद्धा दुग्ध व्यवसाय चालू करा आणि दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून चांगला पैसा मिळवा. नमस्कार मित्रांनो, आपण आज एका अशा गृहिणींच्या घरी आलेलो आहे त्यांचा गोठा पाहण्यासाठी की ज्यांचं पर डे 150 लिटर दूध जातं आणि मंथली जवळजवळ त्यांचा इन्कम 1.5 लाख रुपये त्यांचे दुधाचे पेमेंट येतं. त्यातला 30-40% जरी खर्च सोडला तरी त्यांना 80,000 ते 90,000 रुपये मंथली इन्कम त्यांचा नेट प्रॉफिट आहे. तर त्यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत. सर्वप्रथम आपलं नाव सांगा. माझे नाव उज्ज्वला सिद्धेश्वर जगदाळे. आपला पत्ता. राहणार मांजरी मध्ये देवकुतवाडी. आणि पोस्ट मांजरी आहे आम्हाला. ठीक आहे. आपल्याकडे साधारणतः किती गायी आहेत? 10 गायी आहेत. 10. त्यातले आता सध्या दूध किती देत आहेत? 8 देतात, परंतु 2 आता सोडण्याच्या मार्गावर आहेत. ठीक आहे. म्हणजे सकाळी 80 आणि संध्याकाळी साधारणतः एक गाई 10 लिटर दूध पिळते. साधारण म्हणजे असं म्हणजे एखादी गाई 10 लिटर देते, एखादी 12.5 देते, एखादी 11.5 देते, एखादी 13 देते. कमी जास्त आहे. कमी जास्त आहे. तर सकाळी किती दूध निघतं साधारणतः? साधारणतः 78 लिटर निघतं. 78 लिटर. 80 लिटरच्या आसपास. आणि संध्याकाळचं 69-70च्या आसपास. म्हणजे टोटली 150 भरतं. 150 लिटर दूध भरतं. आम्ही जरी डेअरीला वाढत असलो तरी आम्ही लिखाण करून ठेवतो की टोटली आपल्याला पण माहिती झालं पाहिजे ना आपण काय बरोबर आहे. आपला खर्च आपल्याला माहिती झाला पाहिजे. खर्च बजेट आपल्याला नियोजन नको का? हो. आणि मला असं विचारायचं होतं की साधारणतः तुम्ही गायींसाठी काय काय खाद्य टाकता? आम्ही सकाळी धार काढल्यानंतर पहाटे 5ला धार काढतो. नंतर 6-7:30च्या दरम्यान हिरा ब्रँड, हिंदुस्थानचं हिरा ब्रँडचं पेंड ठेवतो प्रत्येक गाईला. फीड्स हिंदुस्थान फीड्सचं. आणि 2-2 शिर ठेवतो प्रत्येक गाईला. पेंड, फक्त पेंड. मक्याचा भरडा वगैरे काही नाही. फक्त पेंड ठेवतो. आणि वैरण. आणि नंतर वैरण 1-9च्या दरम्यान वैरण टाकायची. नंतर 11 दरम्यान पाणी पाजायचं. नंतर पाणी पाजलं का सावलीला बांधायचं. नंतर संध्याकाळी 5ला धारा काढायच्या, 5ला बसायचं. नंतर 7-7:30-8च्या दरम्यान पेंड चारायची. नंतर एकदा वैरण टाकायची. त्याच्यावर झालंच, मग काही नाही. तर आता सध्या सगळीकडेच असा ट्रेंड चालू आहे की मुक्त गोट्यासाठी निवारा करतायत, शेड करतायत. तर तुम्ही तसं म्हणजे का केलं नाही? त्याच्या मागचं पाठीमाग कारण काय? नाही, मुक्त गोठा केल्यानंतर काय होतंय की असं काय गाई काय करतायत म्हणजे उन्हात जाऊन बसतेत भरपूर. बरोबर. आणि ज्या वेळेस घाणीत बसतेत त्यावेळेस जास्त मस्टडी होण्याचे प्रॉब्लेम असतात. बरोबर. आणि काय होतं की जर गाई माझावर आली तर आपलं लक्ष राहत नाही. बरोबर. म्हणजे आपण 2 टाइम धारलाच फक्त तिला घेणार ना. बरोबर. मग इतकंच लक्ष राहत नाही शेतकऱ्यांचं. बरोबर. त्याच्यामुळं मला तर ते म्हणजे आता भविष्यात जर आम्ही पुढे सुधारणा करणार असेल तर मुक्त गोठा नाही करणार. बरोबर. तर यांचा एक चांगला उद्देश आणि आहे. शेणाचा तोटा होतोय. खताचा. तर याच्या मागचा एक चांगला उद्देश आहे की वेळेवर लक्ष दिलं जात नाही असं त्यांचं मत आहे. आणि तसंच शेणाचा तोटा होतोय. मुक्त गोट्यामध्ये लोक गायींच्या गुडघ्यापर्यंत शेण आलं तरी पण काढत नाही. पण इथं असा एक फायदा होतो की प्रत्येक वेळेस रोज सकाळ संध्याकाळ शेण काढावं लागतं. त्याचा फायदा होतो आणि शेतीसाठी शेण उपलब्ध होते. तर आपल्याकडे आता सर्व कोणत्या जातीच्या गायी आहेत? आता होलिस्टन जातीच्या एक आहेत आणि HF
एचएफ जातीच्या गायी आहेत त्यांच्याकडे. हा. आपण दुग्ध व्यवसाय किती वर्षापासून करताय? आम्ही 6 वर्षापासून करतोय. 6 वर्षापासून. जर नवीन शेतकरी दुग्ध व्यवसाय करणार असतील तर त्यांना एखादा संदेश कोणता देताल आपण? संदेश नवीन जर करत असाल तर पहिल्या स्टार्टला एकच गाई घ्यावी विकत. एकच गाई. हा, आपण पण सुरुवात तशीच केली होती का? एकच. हा, कारण आपण आपल्याकडे पैसे आहेत म्हणून 2 नको घ्यायला ना. बर. कारण आपण पहिल्यांदा असतोय. हा, जर गायला काय झालं तर पटकन घाबरतो आपण. बरोबर. पहिल्या स्टार्टला काय करायचं, घाबरायचं नाही. पहिल्यांदा तिला काय झालं हे व्यवस्थित बघायचं बर. आणि जास्तीत जास्त घरगुती उपाय करण्याचा प्रयत्न करायचा. जर घरगुती उपायावर पटकन नीट झालीच तर बरं, नाही तर डॉक्टरांना बोलवायचं. ठीक आहे. आणि एकच गाय घ्यायची, तिचं रुटीन लागू द्यायचं चांगलं. हा. आणि नंतर 2-3 अशा वाढवत जायचं. बर बर. आपल्या जिद्द आणि चिकाटी चिकाटीच्या आणि जोरावर. कष्टाची तयारी बरोबर. आणि काळजी. सगळ्यात महत्वाची. काळजी असेल, काळजी घेणार असेल तरच आहे, बरोबर. नाही तर अगदी- नाही. अगदी बरोबर. हा, एक टाइम जर वैरण चुकली ना तिची तर नंतर 2 ते 3 दिवस गाय कमी दूध देते, 2-3 लिटर. बरोबर बरोबर. हम्म. साधारणतः गायींना कोणकोणत्या प्रकारचे रोग होतात? साधारण काय साथीचे रोग असेल तर लंपी येतो. हा. आणि जर असं हे होत असेल तर होलेस्टन, हा. सॉरी मस्टडी होते. आणि तिवा दगडी ताप तर किंवा दगडी. ताप, दगडी हे असं. सर्वसाधारण रोग होतात म्हणजे त्यांना. कसं आहे माहितीये का, मला इतकी माहिती कशी नाही माहितीये का, हा. आमच्या गायी अशा आजारीच पडत नाही. बरं. हा हा हा. इथंच आमच्या समोर डॉक्टर आहेत, त्यांना हा. विचारा. म्हणजे तुम्ही काळजी व्यवस्थित काळजी घेता. व्यवस्थित घेतो आम्ही. जरी गोटा नसला, जरी आमची व्यवस्था नसली तरी आम्ही जी महत्वाची काळजी आहे ती घेतो आम्ही. आपण यांच्या गायींचा गोठा बघूया. तर बघू शकता आपण, यांनी झाडाखाली बांधलेले आहेत गायींना, सरळ सरळ झाडाखाली बांधलेला आहे. याचा एक फायदा असा होतोय की नॅचरली जी सावली असते, झाडांची सावली, ती झाडांची सावली यांना मिळते. जेणेकरून सूर्य जरी डोक्यावर असला तरी सावली राहते आणि पश्चिमेला गेला तरी सावली पश्चिमेला राहते. गेला तरी पण सावली असते. आणि दुसरा फायदा असा होतो की यांना ऑक्सिजन एकदम व्यवस्थित मिळतोय. त्याचबरोबर चांगल्या प्रकारे वातावरणात ते वावरतात, त्यामुळे आजारी पडण्याची लक्षणे कसल्याही कोणत्याही प्रकारची नसतात. सर्वसाधारणपणे आपल्याकडे ज्या गायी दूध देत आहेत त्यांच्यासाठी आपण एकदम चांगल्या प्रकारचा निवारा केला आहे. त्याचबरोबर त्यांना खाण्यासाठी पेंड असू द्या किंवा वैरण असू द्या, चांगल्या प्रकारची तुम्ही टाकताय. आपल्याकडं कडबा कुट्टी नाही, तुम्ही नाही. हातानेच तोडून टाकताय वैरण. हो, ऊस असेल तर छोटे छोटे तुकडे करून ठेवायचे पडती. तर कडबा कुट्टी सुद्धा एवढी काही म्हणजे महत्वाची ठरत नाही नाही, असं. इतकी गरज नाही. अच्छा. जर आपल्याला 0% बजेट मध्ये जर हा व्यवसाय करायचा असेल काळजीपूर्वक, हा हा. तर आपण काळजी स्वतः घ्यायची आणि वैरण ही वगैरे व्यवस्थित टाकायची. हा हा.